गडनदीवरील कोल्हापूर टाईप बंधाऱ्यामध्ये प्लेट घालून पाणी अडवण्यात येतं, पण हे प्लेट घालताना पाणी लिकेज होण्याचं प्रमाण मोठं आहे। प्लेट व्यवस्थित घालून लिकेज काढण्यात यावं, जेणेकरून कणकवली आणि आजूबाजूच्या शहरांना भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागणार नाही, याची शासनाने दक्षता घ्यावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे। याचा आढावा घेतला आमचे कणकवली करेस्पॉन्डंट उमेश बुचडे यांनी। कणकवली शहरवासियांना आणि कणकवलीच्या आजूबाजूतील गावांना पाणी टंचाई भासू नये यासाठी यंदाच्या वर्षी या गडनदी पात्रावर जे केटी बंधारे बांधण्यात आले, 11 टोटल केटी बंधारे आहेत आणि नरडवेपासून ते आता ह्या कणकवलीच्या खाली आशियेपर्यंत पुढे आहेत आणि त्या बंधाऱ्यातून पाणी अडवण्याची मागणी जशी तशी नागरिकांकडून तशी होत आहे, तसं हे बंधारे अडवण्यात येत आहेत। लघु पाटबंधाऱ्याच्या वतीने हे प्लेटी टाकण्यात आले, पण आतापर्यंत हे 4 ते 5 बंधाऱ्यांमध्ये प्लेटी टाकण्यात आलेले आहेत, पण काही प्रमाणात हे बंधारे जे आहेत प्लेटी टाकण्यात ते लिकेज आहेत आणि अशा पद्धतीने लिकेज असल्यामुळे हे बंधाऱ्यातून पाणी वाहून जातं आणि एक 2-4 महिन्यांनी जर समजा असंच पाणी वाहत राहिलं तर पुढे हे पाणी वाहून जाऊन पाणी टंचाई भासू शक्यता आहे। त्यामुळे कुठेतरी ही लिकेज जे आहे ते काढण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे आणि ह्या नदीवर म्हणजे गेल्या वर्षी तुलनेत ह्या वर्षी लवकर प्लेटी बसवण्यात आल्या, त्यामुळे खूप चांगली गोष्ट आहे की एक आपल्याला जमेची बाजू आहे की पाणी आपल्याला पुरण्यासाठी हे चांगलं काम होत आहे। पण हे लिकेज देखील काढलं तर आपल्याला आणि जास्तीत जास्त मे पर्यंत पाणी राहू शकतं, अन्यथा पाणी हे असंच वाहून जात राहिलं तर पाणी टंचाई भासू शकते। नाही, लिकेज तेवढं थोडंफार राहिलं तर चालेल ते, पण त्याच्याबद्दल कसं अजून जर लिकेज जर काढलात तर अजून छान होईल, चांगलं होणार। कारण मागच्या वेळेस एवढं धरण केलं, एक प्लेट टाकल्या होत्या, 1-2 असतो त्या, त्याच्यामुळे पाणी ते जरा मागे टंचाई झालेली। हो, आता काय मागणी नेमकी असेल? नाही, हे आता केलं नाही, दरवर्षीपर्यंत व्हावं आणि सर्वांना आपलं पाणी पुरवठा व्यवस्थित मिळावं हीच अपेक्षा। आणि लिकेज जे आहे ते एकदम तुम्ही अजून जर काढलात तर चांगलीच गोष्ट आहे, पाणी लोकांना तेवढं भरपूर भेटू झाली। नाही, लिकेज आहे थोडाफार प्रमाणात, पण ते कसं गेल्या वर्षी पाण्याची भरपूर टंचाई झाली होती कनकनगरात, म्हणजे इथे पाणीच नव्हतं आणि ते आम्ही स्वतःहून असं बंधारा हे केलं होतं, त्यावेळी ते म्हणजे होऊ नये ह्याच्यासाठी त्यांनी लक्ष द्यावं। आहे काम व्यवस्थित आहे, पण मध्ये जरा लिकेज आहे, ते जरा त्यांनी वेळेवरच काढावं। हाती घेतलं काम पण व्यवस्थित आहे, पण ते मध्ये लिकेज आहे ते वेळेवर काढावं आणि पाणी साठवून ठेवावं। ह्या कसं माहिती आता ह्या पाणी बंधारो ह्यो लिकेज होता ना, तो पॅक झालो ना तर मग पाणी आमका गावता। लिकेज म्हणजे गेल्या वर्षी कायच करूक नव्हता, म्हणजे पाणीच नाही होता, नळांका पाणी येत नाही होता। आता हे लिकेज आहे ना तर काढू आहे। साधारणतः वागदे गडनदी बंधाऱ्यावर वागदे मराठा मंडळ ते गोपुरी आश्रम जो बंधारा आहे, यंदा मी कणकवलीचे माजी नगराध्यक्ष समीर नलावडे असतील, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अभिद नाईक यांच्या पाठपुरामुळे वागदे ग्रामपंचायतीच्या पाठपुरामुळे यंदा ऑक्टोबर-नोव्हेंबरमध्ये या पाणी अडवण्याचं काम सुरुवात झालं। गेली 3 वर्षात ह्या बंधाऱ्यामध्ये जे पाणी अडवण्यात आलं पूर्णपणे पाण्याचा निचरा खाली प्रमाणात होत होता, त्यामुळे एप्रिल, मे, जूनमध्ये पाणी टंचाई होत होती। यंदा मी प्रशासनाचे अगोदर आभार मानेन की ऑक्टोबर-नोव्हेंबरमध्ये हे पाणी अडवण्यात आलं। पाणी अडवतेवेळी आम्ही इथे पाहणी केली असता इथे प्रशासनाचा अधिकारी कोणी उपस्थित नव्हता, आम्ही त्यांचं ते काम थांबवलं। आम्ही तात्काळ त्यांना असे आदेश दिलेत की तुम्ही पाणी ताबडतोब बंद करून हे पाणी थांबवण्याचं बंद करून तुम्ही ते प्लेटी घालणार। त्यावेळी प्रशासनाचे अधिकारी उपस्थित झाले। आज 100% पाणी साठा इथे झालेला आहे। काय झालं, लिकेज झालं? बंधारा गेली 3 वर्ष लिकेज होता, त्यांची रबल जो वापरायचा असतो तो गेले 3 वर्षात वापरत नव्हते। त्याच्यानंतर प्लेटच्या खाली जे कॉन्क्रीट असतं तेही प्लेटच्या खाली कॉन्क्रीट वापरण्यात येत नव्हतं, त्यामुळे बंधारा लिकेज होतात आणि एप्रिल-मे महिन्यात टंचाई येत होती। त्यामुळे यंदा जे पाणी अडवण्यात आले ते पाणी ओव्हरफ्लो होऊन वाहत आहे, आपण बघू शकता। माझं प्रशासनाला व इथे जे ह्या बंधाऱ्यावर जवळपास 10 बंधारे आहेत, त्या तिथल्या स्थानिक ग्रामस्थांना विनंती असेल की तुम्ही अशाच पद्धतीने प्रशासनाकडून चांगल्या पद्धतीने बंधाऱ्यांच्या प्लेट्स घालून याव्यात, जेणेकरून एप्रिल-मे महिन्यात, कारण यंदा पाऊस कमी झालेला आहे, एप्रिल-मे महिन्यात जी तुमच्या गावामध्ये टंचाई होईल ती टंचाई होण्यापासून दूर होईल।
गेल्या वर्षी तर खूप महत्त्वाचं होतं, कारण गेल्या वर्षी पाऊस उशिरा पडला आणि मे जूनपर्यंत लोकांना कणकवली शहरवासियांनी आजूबाजूच्या नागरिकांना 1 दिवस 2 दिवस आड पाणी होतं, आठवड्यातून 2 वेळा पाणी होतं, अशी भीषण परिस्थिती होती. आणि ती भीषण परिस्थिती आता भासू नये यासाठी हे नागरिकांकडून मागणी होत आहे. लघुपाट बंधाऱ्याने काम हाती देखील घेतलं आहे, पण हे काम चांगल्या दर्जाचं व्हावं, चांगली नियोजन त्यांनी करावं, जेणेकरून हे काम आहे ते जे लिकेज झालं आणि लिकेज राहिलं तर असेच पाणी वाहून जाईल. पुन्हा पाणी टंचाईचा सामना हा कणकवली वासियांना तसेच कणकवलीच्या आजूबाजूतील गावं असतील, मग ती हळवल असेल, शिरवल असेल, वागदे असेल, जानवली असेल, ह्या सर्व गावांना होऊ शकतो. त्यामुळे कुठे ना कुठेतरी हे काम चांगल्या दर्जावर व्हावं अशी एक अपेक्षा आहे. यासंबंधी आपण लघु पाटबंधारे विभागाचे अधिकारी शिंदे म्हणून आहेत यांच्याशी संपर्क केला. त्यांनी सांगितलं आपल्याला की आपली जशी नागरिकांची मागणी तिथे आपण जाऊन हे बंधारे घालतो आहोत आणि जेव्हा समजा लिकेज असेल तर लिकेज आपण काढण्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि त्यामुळे कुठे ना कुठे यावर्षी लवकर करण्याचं काम सुरू केलेलं आहे. आत्तापर्यंत 5 जे बंधारे आहेत ते आपण असे प्लेट घालून पॅक केले आहेत. अजून 6 बंधाऱ्याचं काम जशी मागणी येईल तसं आपण पूर्ण करणार आहोत. पण कुठेतरी हे काम सुरू झालेलं आहे. नागरिकांनी जर तशा सूचना केल्या तर आपण त्यात बदल करू, म्हणजे काम चांगल्या पद्धतीत करू शकतो असं देखील सांगितलेलं आहे. पण सध्याच्या परिस्थितीत आपण इथे या नदीवर पाहिलं की कुठे ना कुठेतरी हे लिकेज आहे आणि ते लिकेज बंद होण्याची गरज आहे, तरच आपल्याला हा पाणी टंचाईपासून मुक्ती मिळेल एवढं मात्र निश्चित. कॅमेरामन साहिल बागवेसह उमेश पुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.